वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दनः वटाग्रे तू शिवो देवः सावित्री वटसंस्कृता. वटपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. वडाच्या झाडाच्या मुळाशी ब्रह्मदेव, खोडाच्या ठिकाणी विष्णू आणि अग्रभागी भगवान शिव वास करतात. या तिन्ही देवांच्या साक्षीने साक्षात देवी सावित्री वटवृक्षात वडाच्या झाडात वास करते. भारतीय संस्कृतीतील प्रथा परंपरेचे श्रद्धेने पालन होते. निसर्ग संवर्धन संरक्षणासाठी सृष्टीवर प्रेम करणे हाच खरा उद्देश. मग अगदी आम्ही वृक्षपूजनही करतो. प्राणवायू देणारे हे वृक्ष संत तुकोबा त्यांना सोयरे म्हणतात. प्राणवायूचे महत्त्व जाणून वृक्ष संवर्धन व्हावे यासाठी धार्मिक श्रद्धेची जोड दिली. असाच एक वृक्ष म्हणजे वड. हा औषधी वृक्ष. याची साल, पाने, फळेच काय पण समिधाही जीवनाला उपकारक आहेत. वड हा तर मोफत प्राणवायूचा खजिनाच आहे. शेकडो वर्षाचा सेवाव्रती. या वृक्षाच्या पारंब्यातून अखंड पाणी टपकते. या वृक्षाच्या खाली जमीन सदैव ओलसर राहते, थंड राहते. मनुष्य जीवन या विस्तीर्ण डेरेदार वृक्षाच्या सावलीत सानिध्यात पिढ्यानपिढ्या सुखने व जीवन जगत आहे. भारतीय संस्कृतीतील आदर्श कुटुंब व्यवस्थेत स्त्रियांच्या जीवनात पती हा संसाराचा प्राण. मग यमराजाकडून पतीचे प्राण पुन्हा परत मिळवणाऱ्या भार्येची वटसावित्रीची ही पूजेची कथा. ही सावित्री वटवृक्षाप्रमाणेच आपल्या पतीला, सत्यवानाला 7 जन्माचे दीर्घायुष्य लाभण्याचे वरदान प्राप्त करते. 7 जन्म. विज्ञान सांगते की शरीरातील पेशी सतत परिवर्तित होत राहतात. जुन्या पेशी नष्ट होत नवीन पेशी निर्माण होतात. संपूर्णपणे नवीन पेशी निर्माण होण्याचा काळ हा 12 वर्षाचा, म्हणजेच पेशींचा पुनर्जन्मच. असे पेशींचे 7 जन्म म्हणजे 84 वर्षे. पूर्वी मुलीचे 16व्या वर्षी लग्न व्हायचे. मग पतीला असे 7 जन्म 100 वर्ष आयुष्य मागितले जायचे. सावित्री ही बुद्धिमान, आपल्या कुटुंबाची काळजी घेण्यासाठी जंगलात राहणारी चतुर पतिव्रता. तिने प्रत्यक्ष यमाशी वादविवाद करून यमाला प्रसन्न करून घेत आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. तसेच अंध सासू सासऱ्यांनाही न्याय मिळवून दिला. या कथा भागापेक्षाही प्राणवायू देणाऱ्या वटवृक्ष महात्म्य सांगायला इथे पौराणिक कथाशी संबंध जोडला जातो. आज महिला सौभाग्य अलंकाराने नटून थटून मनातील पवित्र सावित्री भावाने पतीच्या वटवृक्षाप्रमाणे दीर्घायू निरामय जीवनाची कामना करतात. वटवृक्षाप्रमाणेच परिवाराचा विस्तार व्हावा ही प्रार्थना करतात. वटवृक्षाची फळे ही पक्ष्यांची आवडती अशी फळे. या वटवृक्षाला मधुर आम्र फळे, फुले अर्पण करून वृक्षाचे पूजन महिला करणार. आज या उपवासही करतात, म्हणजे निसर्ग पूजनाला भक्तीची जोड. योगी अरविंद घोष यांनी सावित्री कथेचा आध्यात्मिक अर्थ शोधत जगातील सर्वात मोठे 24,000 ओळींचे इंग्रजी महाकाव्य लिहिले. सावित्री ही सर्जनशील निर्मात्याची कन्या, तर सत्यवान म्हणजे अज्ञान आणि मृत्यूच्या पकडीत असलेला आत्मा. यम म्हणजे अज्ञान, अंधकार आणि मर्यादाचे प्रतीक. ही सावित्री सत्यवान कथा म्हणजे आत्म्याची ईश्वराशी एकरूप होण्याची आकांक्षा आणि प्रेम भक्तीची परिवर्तनीय शक्ती दर्शविते. योगी अरविंद यांच्या मते सावित्री ही केवळ पतीला यमापासून परत आणणाऱ्या स्त्रीची कथा नाही, तर जीवात्म्याने अज्ञान मृत्यूवर विजय मिळवून दिव्य चेतनेत रूपांतरित होण्याचे हे प्रतिकात्मक महाकाव्य आहे. सावित्री ब्रह्म सावित्री सर्वदा प्रिय भाषिणी, तेन सत्येन मा पाहि दुःख संसार सागरात. अवियोगो यथा देव सावित्र्या सहितस्य ते, अवियोग्यो तथास्माकं भूयात जन्मनी जन्मनी. हे देवी सावित्री, तू ब्रह्मदेवाची पत्नी, ब्रह्मस्वरूपिणी आणि सदैव गोड बोलणारी आहेस. त्या तुझ्या सत्यव्रताच्या आणि पतिव्रतेच्या प्रभावामुळे मला या दुःखमय संसाराच्या सागरातून तारून ने. हे देवा सत्यवाना महादेवा, जसा तुझा सावित्री सोबत कधीही वियोग होत नाही, तसा माझा आणि माझ्या पतीचा सहवास प्रत्येक जन्मात असाच कायम राहो. आज सर्व सत्यवानांच्या सावित्रींना वटपौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आपले पतिदेव यांना निरामय दीर्घायुष्य लाभो हीच शुभकामना. वटपौर्णिमा आली ग ओटी आंब्यानं भरूया, सण वर्षाचा आज पूजा वडाची करूया.
पतिव्रतेचा हा वसा ग, सुवासिनींचे हे वान, नारी जातीने कराया भोळ्या भरताराचा मान. हात जोडूनी देवाला प्रदक्षिणेला फिरूया, 7 जन्माचा सोबती धनी माझा पती देव. माझ्या संसाराच्या मंदिरी लाख मोलाची ही ठेव. काया वाचा मने मनामंदी त्याच्या नावाला स्मरूया, सावित्रीच्या कुंकवाला सत्यवानाचा ग रंग. औक्ष उदंड मिळावं भाव फिरे धाग्या संग, भाव 7 जन्माचं आशा मनात धरूया. वट पौर्णिमा आली ग, ओटी आंब्यानं भरूया, सण वर्षाचा आज पूजा वडाची करूया. असं हे सुंदर गीत लेखन जगदीश खेबुडकर, संगीत प्रभाकर जोग, स्वर अनुराधा पौडवाल आणि चित्रपट आहे जावयाची जात. आजच्या वटपौर्णिमेच्या पुनश्च एकदा आपल्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा.